नमस्कार, अमोक फूड्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत छोले. त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालते. ते ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा चांगला शिजला आहे. याच्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. तेही व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. हे चांगलं शिजलं आहे. याच्यामध्ये आता 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घालून परतून घेते. टोमॅटोही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे छोले मसाला घातला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालते. मसाले याच्यामध्ये चांगले परतून घेऊया. हे सगळं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चमच्याने टोमॅटो थोडा बारीक करून घ्यायचा आहे. आणि इथे आता पाव किलो छोले भिजवून ठेवले होते आणि ते कुकरमध्ये शिजवून घेतले आहेत. आता याच्यातले डाळीचा चमचा जो असतो त्याने 1 चमचा चणे मी मिक्सरमध्ये घालते आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आणि बाकी उरलेले सगळे छोले मी आपण केलेल्या मसाल्यात घालणार आहे. हा मसाला चांगला शिजला आहे. याच्यामध्ये आपण छोले घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे. इथे थोडं पाणी घालते आणि हे चांगलं उकळू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपण जे चणे घातले होते ते वाटून घेतले आहेत थोडं पाणी घालून आणि तेही याच्यात घालते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चणे वाटून आपण घातल्यामुळे ग्रेव्ही थोडी घट्ट होणार आहे आणि झाकण ठेवून ही आपण शिजवून घ्यायचं आहे.
इथे आपले छोले तयार आहेत. याच्यात आपण कोथिंबीर घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि हे आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. इथे आपले छोले तयार आहे. छान असे चमचमीत झाले आहेत. तुम्ही करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर थँक्यू.